नमस्कार, मी मनीष चव्हाण आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकण विथ मनीष या आमच्या सिरीजमध्ये. सध्या कोकणात जो आहे तो पाऊस चालू झाला आहे. सगळीकडे पाणी, हिरवागार निसर्ग आणि चढणीचे मासे चढले आहेत. तर तेच पकडण्यासाठी मी आणि माझे सगळे मित्र आम्ही जात आहोत. काहीतरी कुर्ली किंवा मासे भेटत आहेत तर आपण बघणार आहोत. सध्या जे आहे ते शॉगने मासे किंवा जिलेटिन म्हणजे बॉम्बद्वारे मासे पकडतात. पण ही जी मासेमारी आहे ती पारंपरिक पद्धतीने आहे. हाताने मासे पकडणार आहोत आपण आणि ते तुम्हाला दाखवणार आहोत. जास्त टाइम वेस्ट नको करूया. सगळे बॅटरी घेऊन रात्र झाली, थोडं पाऊस पण पडतो. चला या. डोंबोली होऊन माझा काढू नका. कुर्ली पहिली कुर्ली टाकता दाखव अशी दाखव एका हातीन धरण गावठी कुर्ली बघ मरे केली ती बघ होई दाखव तरी कुर्ली मोठी हा सांगता लावली काढ काढताय हा काढ बाबा थांब एकदम फ्लॅश मारू नको जरा बाजूक. ओके गावली बाबा. धर घाल पिशेत घाल. हातीन मासे धरणार प्रथमच आमचं सांगता मरे बरी आगरी. आल्या एक कुर्ली आणि एक मासा भेटला. आता आपण पुढे चाललो. चला. हे माका सांग हा, बोलाय हा लगेच गावली की काय रे. तर हा हे डोमूल आहेत, खून म्हणतात त्याला. असं लावून ठेवतात रात्री आणि सकाळी काढतात ते. त्याने आतमध्ये मासे जे आहे ते अडकले जातात. आमचं नाही आहे ते. पुढे चला. चला रे. हा माझा मोबाईल. थोडे मासे भेटलेत पाठीमागे, पण अजून मासे भेटणार पुढे. जरा चालूच जाऊन आपण पुढे चाललोय सगळे मित्र आणि मी. बघूया काय भेटतंय ते पुढे. कोका आहे इकडे. कोके म्हणतात ते. दाखय रे. दोन आणखी तो बघ. हे कोके आहे. त्याची पण कडी मस्त वेगळी होते, पण जास्त कोण खात नाही. आम्ही सध्या मासे आणि कुर्ली धरायला आलो. सारखे बारीक आता ना रोशाक बरी ना. रोशाक बरी अली रे. ना लेंगा ठेवून त्याला ठेंगा दाखवलेला आहे कुर्लीने. ठेंगा तू कुर्ला सुरू आला का. चल बघूया. चेणी घाल. हा गावलो हा. शेणी गावलो रे. रे कुर्ले तर मोठी कुर्ले थांब सोडू नको. हा नाही का थांब रे.
मेलो तो बघ आता बहीण सोडता नाही हा चल चल जाऊली चल एक मेला ओदळची सोडलंय ओदळची सोडलंय विषय सरळ सरळ मोडूच्या आधी दाखव मोडूच्या आधी दाखव या खेकडा एक कुर्ली महत्वाची आहे दिसत ओदळची आता वरती जाऊन बघा नाही वाडा अरे पण हे चर असून जाऊ ना पुढे प्रवास चालू आहे कुर्ले आणि मासे खूप भेटत आहेत मी खात नाही पण मजा येते खूप धरायला ही शेणी आहे म्हणजे जाळ थोडंसं वर टाकायचं डायरेक्ट आणि मग धरून काढायचं जाऊ ये चौकच घे रे स्वागत आमचा मेन खेकडा फिशर अजून एक मस्तपैकी कुर्ली झालेली आहे मानाने आपले माणसांच्या मानाने खूप मोठीच हे आहे बालदी पण बघूया नको पाय सोड टाकायचं जरा जरा सूट कोयत्या धरल्या डायरेक्ट घालतो डायरेक्ट वरती येतो बरी आहे नको कापू नको वरती आता काढ काय धरता रे कुर्ले खूप भेटतायत मासे एवढे नाही भेटलेत पण कुर्ले जे आहेत ते जबरदस्त भेटले कोणी मारलं पहिलंच मेलेलो होतो हो हिनासून माशान आणि कुर्ल्यांसोबत खूप साप पण आहे तिकडे जरा भीती वाटते पण आधी थोडे मासे आणि कुर्ले धरताना तुम्हाला आवडतात म्हणून आम्ही धरायला आलोय 2-3 साप भेटले टोटल नशीब चांगलं होतं जे काही नुकसान किंवा आमचा पाय त्यांच्यावर पडला नाही अजून मासे भेटतात तर बघूया याच्या हाती देऊ गावलो पाऊस आलाय थोडा थोडा पाऊस हे दोघच जण धरणारे आहेत कुर्ल्या माका चावा ओके कुर्ले तरी धरा पाणी आलं सरप नसतं आपल्या काय ऍक्टिंग दिल्या आणि कोणा काय दिलं तर ऍक्टिंग खूप झाले अरे खूप झाले चला आजची
जी मासेमारी होती ती एवढ्या वरच एक 15 खेकडे भेटले, 10-15 मासे भेटले. पटकन ती सूप करायला लागली. वन्य प्राणी, साप, म्हणजे मेहनत खूप आहे, पण तुम्हाला आवडतात म्हणून आम्ही धरले. स्वागत विवेकने खूप चांगले खेकडे धरले. अशाच व्हिडिओ जर पाहिजे असले तर लाईक करा मित्रांनो. आणि परत आपण भेटूया अशीच मासेमारी घेऊन. तोपर्यंत बाय.